मस्त छान दाटसर आणि चविष्ट आज आपण बनवलं आहे आमरस. कोणाकोणाला आवडतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर नमस्कार, मी सारिका पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवते छान अशा गोड गोड आंब्यांचा आमरस. तर चला तर मग आता आपण आमरस बनवायला सुरुवात करूया. यासाठी आपण आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि अगोदर आपण याचे देठ काढून घेतोय. देठ यासाठी काढतोय की कारण की आंबा देठाला खराब निघण्याची शक्यता असते, त्यामुळे आता आपण इकडे सर्व आंब्याची देठे व्यवस्थित काढून घेतलेली आहे. देठ काढल्याच्या नंतर आपण या पद्धतीने आंबा छान असा दाबून घेणार आहोत, जेणेकरून त्यातील सर्व गर मोकळा होईल आणि त्यामध्ये जेवढा काही आंब्याचा रस किंवा गर आहे तो आपण एका आता बाउलमध्ये या पद्धतीने काढून घेणार आहोत. आणि आमरस खाण्यासाठी सर्वांनाच आवडतो, तो पण पुरणपोळीमध्ये खूप छान आणि एकदम मस्त लागतो तूप वगैरे टाकून. आणि आंबा हा आपल्याला फक्त सीझनमध्येच खायला भेटतो, इतर वेळेस आपल्याला खायला भेटत नाही. त्यामुळे सर्वजण आंबरस किंवा त्याचा रस वगैरे आंबे खाण्याच्या सर्वजण मजा घेत असतात. या पद्धतीने आपण मस्त छान सालीतून सर्व गर आणि रस काढून घेतलेला आहे. आणि याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व आंब्यांचा गर या पद्धतीने काढून घेणार आहोत. छान आपल्याला व्यवस्थित असे हे गर काढून घ्यायचं आहे. आता आपल्या इकडे आंब्यांचा गर काढून झालेला आहे. तर आपण आवडीनुसार यामध्ये साखर घालायची का नाही ते आपल्यावरती असतं. तर आपण इथे बिना साखरेचाच बनवणार आहे, कारण की आंबे खूप गोड आहे. यानंतर आपण कोळीपासून छान यातला गर काढून घेणार आहोत. या पद्धतीने हाताच्या साहाय्यानेच मस्त खसखशीत आणि चविष्ट असं आपण येथे आमरस बनवणार आहोत. आणि बनवून ठेवलेला जो गर होता तो आपण मिक्सरला या पद्धतीने फिरवून घेतलेला आहे आणि तो एका बाउलमध्ये घालून घेतोय. आणि या पद्धतीने आपला छान असा दाटसर आणि एकदम चविष्ट आणि गोड गोड आंब्याचा रस बनवून तयार झालेला आहे. चला तर मग कशी वाटली ही झटपट रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि मस्त आंब्याचा रस पुरणपोळीबरोबर खाण्याचा आस्वाद घ्या. मस्त छान सीझन आहे तोपर्यंत आंबे खाण्याचा आनंद घ्या. पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओमध्ये.